नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या किल्ले दर्शन या चॅनलवर मनापासून स्वागत. तर खानापूरला जात असताना आपल्याला एक सुंदर असं अंबाबाई देवीचं मंदिर आपण या ठिकाणी पाहण्यासाठी जात आहोत. तर वाटेवर हे सुंदर असं अंबाबाई देवीचं मंदिर, या ठिकाणी तळंसुद्धा आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर हे पहा, मंदिराचं श्री अंबाबाई प्रसन्न अंबाबाई देवीचं हे जुनं मंदिर, ह्याचं रिनोव्हेशन या ठिकाणी करण्यात आलं आहे. तर गारगोडीजवळ असणारे सुंदर असं मंदिर, गारगोडी खानापूरजवळ असणारं, म्हणजे आदमापूरपासून एक 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असणारं सुंदर असं मंदिर. या ठिकाणी आपल्याला पिंड पाहायला मिळते. अंबाबाई देवीचं मंदिरसुद्धा खूप सुंदर आहे आणि साईडला एक तळंसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. तर असं सुंदर असं तळं मंदिराला लागून. तर आदमापूरपासून जवळ असणारं कोल्हापूर जिल्ह्यातील सुंदर असं मंदिर, अंबाबाई देवीचं मंदिर. तर त्याच्या बाहेरील भाग आणि समोर असणारी सुंदर अशी पिंड आपल्याला पाहायला मिळते. त्याच पद्धतीने हे पहा मित्रांनो, सुंदर असं जुन्या वास्तू या ठिकाणी आहेत. दीपस्तंभ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.